Welcome everyone in Sri Bhairanath Vidya Mandir and Junior College Power. Okay. Myself, Mr. S. Nikam. My subject is chemistry. Chemistry is the major subject for all groups, either plain science, crop science, as well as computer science. Okay. And total weightage of chemistry subject in board exam and annual 11th exam is 100 marks. 100 मार्क्सचा टोटल वेटेज आहे. 100 मध्ये 70 मार्क्स असतात थेरीला आणि 30 मार्क्स असतात प्रॅक्टिकलला. लक्षात ठेवा, टोटल होतं 100 मार्क्स. ठीक आहे. आता 11 सायन्सला टोटल चॅप्टर्स आहेत 16 चॅप्टर आहेत, 16 चॅप्टर आहेत फ्रॉम 1 to 16. आणि ॲन्युअल एक्झामला 1 फ्रॉम टोटल चॅप्टरवरती ॲन्युअल एक्झाम असते. लक्षात ठेवा, जरी त्या ठिकाणी फर्स्ट टर्मची एक्झाम होत असेल तरी सुद्धा ॲन्युअल एक्झामचा जो पेपर असतो हा टोटल सिलेबसवर आधारित असतो, फ्रॉम चॅप्टर नंबर 1 टू चॅप्टर नंबर 16. ओके. देअरफॉर इच अँड एव्हरी चॅप्टर इज मोस्ट इम्पॉर्टंट. त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे आहे. फर्स्ट आय वुड लाईक टू एक्सप्लेन द चॅप्टर नंबर 1. चॅप्टर नंबर 1 त्यामध्ये त्याचं नेम आहे सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. केमिस्ट्रीमध्ये जे छोटे छोटे बेसिक कन्सेप्ट आहेत त्याचा स्टडी या चॅप्टरमध्ये केलेला आहे. ओके. नाव फर्स्ट आय वुड लाईक टू एक्सप्लेन द इम्पॉर्टंट डेफिनेशन ऑफ केमिस्ट्री. केमिस्ट्रीमधल्या महत्त्वाच्या डेफिनेशन आपण स्टडी करू. त्यामध्ये फर्स्ट डेफिनेशन आहे म्हणजे केमिस्ट्री. आपण केमिस्ट्री सब्जेक्ट शिकतो पण त्याची डेफिनेशन आपल्याला माहित नसते. ओके. इट इज द ब्रांच ऑफ सायन्स. केमिस्ट्री इज द ब्रांच ऑफ सायन्स इन विच द स्टडी ऑफ द composition. This is the keyword of this definition. Structure, रचना, properties of the matter, पदार्थाच्या गुणधर्म, and the reaction by which one form of matter may be converted into another form. Baka, chemistry is the branch of science in which the study of the composition, structure, properties of matters and the reaction by which one form of matter may be converted into another form. Okay, this is the exact definition of chemistry. Okay, हे कीवर्ड आहे. कंपोजिशन, स्ट्रक्चर, प्रॉपर्टीज ऑफ मॅटर, त्यामध्ये प्रॉपर्टीज, फिजिकल प्रॉपर्टीज, केमिकल प्रॉपर्टीज अँड द रिॲक्शनचं स्टडी केलं. बाय विच वन फॉर्म ऑफ मॅटर मे बी कन्वर्टेड इंटू अनदर. एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये जे रूपांतर होते याचा केमिकल रिॲक्शन. सर्वांचा स्टडी कशामध्ये केला आहे तो केमिस्ट्रीमध्ये. आता केमिस्ट्री, द बेसिक नॉलेज ऑफ केमिस्ट्री इज most essential for the development and deeper study of some other subjects just like physics, biology, geology, environmental science and many other science subjects. The knowledge of chemistry is very essential for the development of these subjects. And therefore chemistry is called as the central of science. म्हणून त्या केमिस्ट्रीला काय म्हणतात, सायन्सचं सेंटर म्हणतात. कारण फिजिक्सचा आपल्याला डीप स्टडी करायचा असेल किंवा जिओलॉजी, बायोलॉजी या सगळ्यांचं डीप स्टडी करायचं असेल तर केमिस्ट्रीचं डीप नॉलेज, केमिस्ट्रीचं नॉलेज असणं फार गरजेचं आहे. ओके. देअरफॉर द केमिस्ट्री इज कॉल्ड द सेंटर ऑफ सायन्स. ओके. आता केमिस्ट्री डिवायडेड इन सेव्हरल ब्रँचेस. मग त्यामध्ये कोणकोणते ब्रँच आहेत तर फर्स्ट ब्रँच आहे केमिस्ट्रीची ती म्हणजे फिजिकल केमिस्ट्री. कोणती ब्रँच आहे? फिजिकल केमिस्ट्री. It is the branch of chemistry that deals with the structure of matter. याच्यामध्ये कसे स्टडी केला तो स्ट्रक्चर ऑफ मॅटर, द एनर्जी चेंजेस अँड थेरीज, लॉज, थेरी सिद्धांत, पदार्थाची संरचना, एनर्जी चेंज, त्यामध्ये ऊर्जेत जो बदल होतो त्याचा एनर्जी चेंजचा स्टडी केला जातो. थेरी सिद्धांत, लॉज, नियम, प्रिन्सिपल, तत्व that explain the transformation of हे सगळं काय of matter from one form to another. It is the branch of chemistry in which
deals with the structure of matter, energy changes, theories, laws, principles that explain the transformation of matter from one form to another. Okay, is it clear? Second branch आहे inorganic chemistry. It is the branch of also chemistry that deals with the chemistry of elements. त्यामध्ये एलिमेंट्स कोणते आले? मेटल, नॉन मेटल, अदर दॅन कार्बन. कार्बन सोडूनचे सर्व एलिमेंट्स अँड देअर कंपाउंड इज कॉल्ड इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. केमिस्ट्री ऑफ एलिमेंट्स, मेटल, नॉन मेटल्स, अदर दॅन कार्बन, पण कोणते? कार्बन सोडून आणि कार्बनचे कंपाउंड सोडून ज्या सब्जेक्ट मध्ये अभ्यास केला तो it is called inorganic chemistry that deals with the chemistry of elements other than carbon and their compounds. Okay. Third आहे inorganic chemistry. It is also branch of chemistry that deals with the reaction of compounds of carbon. Reaction of compounds of carbon. कार्बनचे कंपाउंड्स आहेत आणि त्या कार्बन कंपाउंडचे जे रिएक्शन्स आहेत त्याला स्पेशली स्टडी कशामध्ये, कोणत्या केमिस्ट्रीमध्ये केले जातात? ऑर्गॅनिक केमिस्ट्री that deals with the reactions of compounds of carbon. Okay, next आहे analytical chemistry. This analytical chemistry is very important chemistry in industrial point of view. Pharmaceutical industries मध्ये या केमिस्ट्रीचं analytical chemistry, knowledge of analytical chemistry is very much important in industrial point of view. So this is also branch of chemistry that dealing with the separation. त्यामध्ये काय? सेपरेट करायचं, सेपरेशन, आयडेंटिफिकेशन, सेपरेट करायचं. मोर दॅन वन सबस्टन्स असतील ते मिक्स करायचे. फर्स्ट काय करायचं? फर्स्ट इज द सेपरेट, टू गेट सेपरेट फ्रॉम इच अदर, एकमेकापासून वेगळे करायचे. देन आयडेंटिफिकेशन, ओळख करायची, ओळखायचे कोणते सबस्टन्स आहे. देन क्वांटिटेटिव्ह, संख्यात्मक, डिटर्मिनेशन ऑफ द कंपोजिशन ऑफ डिफरंट सबस्टन्सेस. त्या डिफरंट सबस्टन्सेस मध्ये काय क्वांटिटेटिव्ह कंपोजिशन्स आहे की त्यामध्ये असणार पर्सेंटेज ऑफ कार्बन किती आहे, पर्सेंटेज ऑफ हायड्रोजन किती आहे, पर्सेंटेज ऑफ ऑक्सिजन किती आहे, पर्सेंटेज ऑफ नायट्रोजन किती आहे. दिस इज कॉल्ड ॲज द क्वांटिटेटिव्ह डिटर्मिनेशन ऑफ द कंपोजिशन ऑफ डिफरंट सबस्टन्सेस. लक्षात घ्या. इट इज द branch of chemistry in which deals with the separation, identification and quantitative determination of the composition of different substances is called analytical chemistry. Last आहे biochemistry. Biochemistry is also branch of chemistry that deals the chemistry of substances consisting of living organism. जे लिव्हिंग ऑर्गॅनिझम मध्ये जे काही सबस्टन्स असतात त्या सबस्टन्सचा जो स्टडी केला, ज्या केमिस्ट्रीमध्ये स्टडी केला जातो, दिस इज कॉल्ड द बायोकेमिस्ट्री दॅट डील्स विथ द केमिस्ट्री ऑफ सबस्टन्स कन्सिस्टिंग ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. एक्झाम्पल प्रोटीन असेल, लिव्हिंग ऑर्गॅनिझम, कार्बोहायड्रेट, विटॅमिन्स, हार्मोन्स, एन्झाइम्स, देन अल्फा अमिनो ऍसिड एक्सेट्रा. ऑल दीज आर द biomolecules, means all these are the substances consisting of living organisms. Okay, that deals the study of that deal the chemistry of substances consisting of living organism is called biochemistry. Example protein, carbohydrate, vitamins and hormones. Next point आहे ह्याला बेसिक डेफिनेशन. केमिस्ट्री, फिजिकल केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री, ऑर्गॅनिक केमिस्ट्री, अनालिटिकल केमिस्ट्री आणि बायोकेमिस्ट्री. हे हायलाइट केलेले पॉइंट आहेत, हे कीवर्ड आहेत त्या डेफिनेशन मध्ये, एवढे लक्षात ठेवा. ओके. त्यानंतर नेक्स्ट आहे पॉइंट मॅटर. आता मॅटर हॅज अ टू फंडामेंटल प्रॉपर्टी. मूलभूत दोन प्रॉपर्टी त्याच्या कोणत्या? मॅटर ऑक्युपाइज द स्पेस. मॅटर काय करते? ऑक्युपाय, स्पेस ऑक्युपाय करते, जागा लागते. मॅटर हॅज अ मास. मॅटरला वस्तुमान असते, मास असते. ओके. आता मॅटर कॅन बी क्लासिफाइड इनटू टू टाइप्स, डिपेंड्स अपॉन देअर कंपोजिशन. प्युअर सबस्टन्सेस अँड मिक्सचर्स. ओके. आता प्युअर सबस्टन्सेस आणि दुसरा आलं मिक्सचर. प्युअर सबस्टन्सेस अगेन फर्दर क्लासिफाइड इनटू टू टाइप्स, एलिमेंट्स अँड कंपाउंड्स. आता प्युअर सबस्टन्स मध्ये काय असते? प्युअर सबस्टन्सेस
contain the fixed chemical compositions, and having the same chemical properties. Okay, pure substance मध्ये फिक्स कंपोजिशन असते, केमिकल कंपोजिशन असते. आणि मिक्सचर मध्ये काय, मिक्सचर डू नॉट हॅव फिक्स केमिकल compositions, means the mixture do not have the same chemical properties, त्याला सेम केमिकल प्रॉपर्टीज सुद्धा नसते. ओके, मग आता या ठिकाणी प्युअर सबस्टन्स अगेन फर्दर क्लासिफाइड टू टाइप्स, एलिमेंट्स अँड कंपाउंड्स. आता एलिमेंट्स कसं म्हणतात, एलिमेंट्स इज द प्युअर सबस्टन्स. एलिमेंट्स किंवा एलिमेंट्स आर द प्युअर सबस्टन्स and which cannot be decomposed into two or more substances by simple or ordinary chemical reactions is called elements. काय सांगितलं तुम्हाला, elements are the pure substances, okay, which cannot be decomposed into two or more simple substances by ordinary or simple chemical reactions are called is called elements. Now till today there are 118 extra elements are identified. आजपर्यंत 118 एलिमेंट्स काय केलेले, आयडेंटिफाय केले. आउट ऑफ देम some elements are natural occurring elements and some are artificial elements. Almost 92 elements are naturally occurring elements, means these elements are occur in our surrounding, आपल्या सराउंडिंग मध्ये ते सापडतात. These are called as the natural elements. From hydrogen to uranium, 92 elements. Okay, remaining elements are the man-made elements or artificial elements. These elements are synthesized or produced in the laboratory by nuclear reactions. उरलेले जे artificial elements असतात ते laboratory मध्ये तयार होतात by nuclear reactions. Nuclear reactions तयार होतात. Okay, these are called artificial elements. Okay, आता elements may be classified into three types: metals, non-metals and metallites. आता metals काय, metals have luster or shiny appearance. म्हणजे मेटल्स, कोणतेही मेटल्स असतील त्याला शायनी अपीयरन्स असतो, चकाकी असते, लस्टरनेस असते. ओके, मेटल्स आर गुड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. ओके, all metals are the good conductor of heat and electricity. Okay, metal can be drawn wires. मेटल पासून आपण तार तयार करू शकतो. ओके, मेटल कॅन बी हॅमर्ड अँड टू फॉर्म अ थिन शीट. त्या ठिकाणी पत्रा तयार करू शकतो. ओके, या ठिकाणी आणि या ठिकाणी मेटल्स मध्ये हे गुणधर्म असतात. ओके, मेटल्स आर द गुड कंडक्टर हीट अँड इलेक्ट्रिसिटी. Metals have the shiny appearance. Metals can be drawn into wires. Metal can be hammered and to form thin sheets. Okay, त्या ठिकाणी काय होतं, त्या ठिकाणी शीट तयार. and almost all metals are exist in solid state. त्याला एक्सेप्शन आहे मर्क्युरी एक्झिस्ट इन लिक्विड स्टेट ॲट रूम टेम्परेचर, पण बाकी सर्व कसे असतात, सॉलिड स्टेटला असतात. त्यामध्ये एक्झाम्पल गोल्ड, सिल्वर, कॉपर, आयर्न, व्हॉट एव्हर. ओके, नेक्स्ट आहे नॉन मेटल्स. नॉन मेटल डू नॉट हॅव शायनी अपीयरन्स, त्याला चकाकी नसते. नॉन मेटल्स आर पुअर कंडक्टर ऑर बॅड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. पुअर असतात किंवा बॅड कंडक्टर असतात. नेक्स्ट आहे दिस नॉन मेटल कॅनॉट ड्रॉन इनटू इट्स वायर्स. त्यापासून आपण वायर तयार करू शकत नाही. नॉन मेटल कॅनॉट हॅमर अँड टू फॉर्म शीट, थिन शीट, बिकॉज नॉन मेटल्स आर ब्रिटल. त्याला हॅमर केलं तर ते आपण थिन शीट तयार होत नाही, त्याचे तुकडे पडतात, ब्रिटल, ठिसूळ असते ते. ओके, आणि दिस
Non-metals may be exist in solid, liquid or gaseous state. Non-metal हे तिन्ही स्टेट मध्ये असते, सॉलिड स्टेट मध्ये सुद्धा असते, लिक्विड स्टेट मध्ये सुद्धा असते आणि गॅसियस स्टेट मध्ये सुद्धा असते. आणि त्यांना मेटॅलॉइड्स, एक्झाम्पल याच्यामध्ये सल्फर, आयोडीन, ब्रोमीन एक्सेट्रा. मेटॅलॉइड्स, द एलिमेंट्स which have the intermediate property in between the metals and non-metals are called as the metalloids. या दोन्ही मधली प्रॉपर्टी, काही गुणधर्म मेटॅलॉइड्स मध्ये मेटल मधले असतात, काही गुणधर्म हे नॉन मेटल असतात. त्यामध्ये एक्झाम्पल सांगता येईल, आर्सेनिक आहे त्यामध्ये, आर्सेनिक, ओके, जर्मेनियम, सिलिकॉन, ऑल दीज आर एक्झाम्पल ऑफ मेटॅलॉइड्स. नेक्स्ट प्युअर सबस्टन्सला टाईप आहे कंपाऊंड्स. आता कंपाऊंड्स काय, कंपाऊंड्स इट इज डिफाइंड as the substances which can be decomposed into two or more substances, की ज्याचं डिकम्पोजिशन होते दोन किंवा दोनपेक्षा जास्त सबस्टन्स मध्ये, ओके, बाय सिंपल और ऑर्डिनरी केमिकल रिएक्शन्स. लक्षात ठेवा, बाय सिंपल और ऑर्डिनरी केमिकल रिएक्शन. जे कंपाउंड्स इज डिफाइंड as the substances which can be decomposed into two or more substances by ordinary or simple chemical reactions, okay, it's called compounds. And in compound the fixed ratio of two or more elements, compounds म्हटले की त्यामध्ये फिक्स रेशो असतो टू किंवा मोर एलिमेंट्सचा. आणि the properties of all substances and elements obtained after decomposition of compound is completely different. The properties असते कंपाऊंडची, लक्षात ठेवा, ही कंपाऊंडची प्रॉपर्टीज आणि कंपाऊंडचं डिकम्पोजिशन केल्यानंतर जे सबस्टन्स किंवा एलिमेंट्स तयार होतात त्याची प्रॉपर्टी पूर्णपणे डिफरंट असते. फॉर एक्झाम्पल वॉटर इज द कंपाऊंड, NaCl इज द कंपाऊंड. तर समजा वॉटरचं जर डिकम्पोजिशन केलं तर कोणते दोन तयार होणार त्या ठिकाणी, एक हायड्रोजन गॅस तयार होईल, ऑक्सिजन गॅस तयार होईल. आणि ऑक्सिजन गॅस आणि हायड्रोजन गॅसची प्रॉपर्टी ही वॉटरपेक्षा कम्प्लीट डिफरंट असणार आहे. द प्रॉपर्टीज ऑफ द सबस्टन्सेस अँड एलिमेंट्स obtained after decomposition of compound is completely different rather than its compound. त्या कंपाऊंड पेक्षा याची त्याच्या एलिमेंट किंवा सबस्टन्सची प्रॉपर्टी पूर्णपणे डिफरंट असणार, लक्षात घ्या. आणि कंपाऊंड मध्ये काय असते, कंपाऊंड इन विच कंटेन द फिक्स रेशो ऑफ टू ऑर मोर एलिमेंट्स, त्याच्यामध्ये फिक्स रेशो ऑफ टू ऑर मोर. आता दुसरा इकडे मिक्सचर. आता एक लक्षात घ्या, मिक्सचर do not contain the fixed chemical compositions of two or more substances. ते मिक्सचर म्हटले की त्यामध्ये फिक्स कंपोजिशन नसते, लक्षात ठेवा. हा, त्यामध्ये मिक्सचर्स एक्झाम्पल त्याचं सांगता येईल, कॉन्क्रीट इज द मिक्सचर ऑफ वॉटर, सँड अँड सिमेंट. याचं प्रोपोर्शन कधीच फिक्स नसते, केमिकल कॉम्बिनेशन फिक्स नसते. आणि मिक्सचर कंटेनिंग जे कंपोनंट आहे दे हॅव द डिफरंट प्रॉपर्टी, त्याची प्रॉपर्टी सुद्धा डिफरंट असते. देन मिक्सचर कॅन बी क्लासिफाईड इन टू टाइप्स, ओके, होमोजिनियस अँड हेट्रोजिनियस. आता सोल्युशन इज द वन ऑफ द बेस्ट एक्झाम्पल ऑफ होमोजिनियस मिक्सचर. कारण सोल्युशन बघा, सोल्युशन इन विच द कॉन्स्टिट्युएंट molecules of solute and solute uniformly mix to each other throughout the bulk of matter. आता समजा फॉर एक्झाम्पल एक आपण एक्झाम्पल घेतलं, सोल्युशन इथिल अल्कोहोलचं सोल्युशन घेतलं, त्यामध्ये सॉल्वंट आहे वॉटर आणि इथिल अल्कोहोल आहे सोल्यूट. याचे दोन्हीचे जे मॉलिक्युल्स आहेत ही युनिफॉर्मली मिक्स होतात. वी कॅनॉट आयडेंटिफाय, की त्या आपण ओळखू शकत नाही की या इथिल अल्कोहोल सोल्युशन मध्ये इथिल अल्कोहोलचे मॉलिक्यूल कुठले आणि वॉटरचे मॉलिक्यूल कुठले. म्हणजे सोल्युशन इज द वन ऑफ द बेस्ट एक्झाम्पल ऑफ होमोजिनियस मिक्सचर. दॅट मीन्स द कॉन्स्टिट्युएंट मॉलिक्युल्स ऑफ सोल्यूट अँड सॉल्वंट युनिफॉर्मली मिक्स each other throughout the bulk of matter. Okay. This is second is the heterogeneous.
heterogeneous mixture. There are two types, homogeneous and heterogeneous. For example, in heterogeneous mixtures, the constituent molecules of solute and solvent do not uniformly mix to each other throughout the bulk of matter. त्यामध्ये जे सोल्यूट आणि सॉल्व्हंटचे मॉलिक्यूल असतात ते पूर्णपणे मिक्स होत नाही. तर एक्झाम्पल तुम्हाला सांगते. फॉर एक्झाम्पल त्या ठिकाणी आपण नंबर ऑफ एक्झाम्पल सांगू शकतो. एक कॉन्क्रीट सांगू शकतो. कॉन्क्रीट हे हेट्रोजिनियस मिक्सचरचे एक्झाम्पल्स. त्यामध्ये वॉटर, सँड आणि सिमेंट हे पूर्णपणे मिक्स होत नाही. पूर्णपणे युनिफॉर्मली काय होते, मिक्स होऊ शकत नाही. ते जर हेट्रोजिनियस मिक्सचरचे एक्झाम्पल सांगता येईल. त्यानंतर त्या ठिकाणी दुसरे एक एक्झाम्पल सस्पेन्शन ऑफ अन इनसोल्युबल सॉलिड. कोणतं इनसोल्युबल सॉलिड घेतलं आपण? फॉर एक्झाम्पल सँड केप्ट इन द वॉटर. ओके, वॉटर इज द लिक्विड, सँड इज द सॉलिड. इनसोल्युबल सॉलिड इन अ लिक्विड. दिस इज एन एक्झाम्पल ऑफ हेट्रोजिनियस मिक्सचर. ओके, हेट्रोजिनियस मिक्सचर. देन स्टेट ऑफ मॅटर. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट कोणता आहे? स्टेट ऑफ मॅटर. आता एव्हरी मॅटर हॅज अ 3 स्टेट. नेक्स्ट पॉइंट आहे स्टेट ऑफ मॅटर्स. त्यामध्ये फर्स्ट सॉलिड, सेकंड लिक्विड आणि थर्ड आहे गॅस. ओके, तर लक्षात घ्या. सॉलिड, लिक्विड आणि गॅसमध्ये काय असते? इन सॉलिड the all constituent molecules are tightly held each other in perfect order. एका परफेक्ट ऑर्डर मध्ये असते. फॉर एक्झाम्पल हा सॉलिड, पीस ऑफ सॉलिड तुकडा आहे. याच्यामधले जे कॉन्स्टिट्युएंट्स, ॲटम्स किंवा मॉलिक्युल्स असतात हे क्लोजली किंवा टाइटली हेड इच अदर इन परफेक्ट ऑर्डर. हे बघा, परफेक्ट. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ, is the cross structure of solid substances. Okay, and therefore so any solid matter possesses the definite shape and size. त्याला काय असते? डेफिनेट शेप अँड साईज असते. ओके, दुसरं असते त्या ठिकाणी लिक्विड्स. इन लिक्विड्स molecules, constituent molecules tightly held each other, but in liquid the molecules can move within the bulk of liquid matter. त्यातले ते टाइटली हेड इच अदर असतात, परंतु त्यातले जे मॉलिक्युल्स असतात ते बल्क ऑफ लिक्विड मॅटर मध्ये मूव्ह होऊ शकतात. ओके, आणि लास्ट आहे गॅस. इन गॅस कंटेनिंग मॉलिक्युल्स are far away from each other. They can move randomly in entire available space. जेवढा स्पेस अवेलेबल आहे तेवढ्या स्पेस मध्ये ते मूव्ह होतात. म्हणजे ॲज कम्पेअर्ड टू द लिक्विड अँड गॅस स्टेट. म्हणजे या ठिकाणी गॅस कंटेनिंग कॉन्स्टिट्युएंट मॉलिक्युल्स फार अवे अपार्ट फ्रॉम इच अदर अँड कॅन मूव्ह the entire available space as compared to the liquid and gas state. Okay, as compared to the liquid and gas state. And these 3 state, solid, liquid and gas state, these are the interconvertible states. Okay, by changing the temperature and pressure. Pressure and temperature मध्ये चेंज केला तर सॉलिडचा काय होतो? टेम्परेचर इन प्लस सॉलिडचा लिक्विड होतो. लिक्विड अगेन राइज टेम्परेचर, लिक्विड कन्वर्ट